तिथे आम्ही मिनी स्वित्झर्लंडला होतो. तिथे बराच वेळ होतो ॲक्च्युली. सगळं व्यवस्थित चालू होतं तिथे. म्हणजे खाणं पिणं किंवा लोक एन्जॉय करत होते तिथे, फोटोज वगैरे काढत होते. मग आम्ही निघतच होतो तर अचानक फायरिंग सुरू झालेली. मी स्वतः कन्फ्यूज होते की काय होतं इथे. सगळे मी बघितलं की पळत होते एका दिशेने आणि खाली झुकत होते. मीही तसंच केलं. मीही झुकली खाली आणि मग थोड्या वेळाने मी डोकावून, कारण फायरिंग चालूच होती, मग मी थोडं वर होते फायरिंग करणार. मी तरी 2 जणांना बघितलं. मे बी कदाचित अजून करत होते. हो, पहिले स्टार्टिंगला दुरून करत होते, मग नंतर लोकांना ते शूट करायला लागलेले.